तू आता दरवाजा बंद नसत केलास ना तर ती इथे आली असती परत. कोण ती? तीच ती जी आता येऊन गेली होती. कोण? तीच ती हडळ चटकीन. अद्याप अहो काय बोलताय तुम्ही? अग माझ्यावर विश्वास ठेव, मी तिला पाहिलंय. आता इथेच आली होती ती. आपल्या घरात वावरते ती. आपल्या घरात वावरते ती? हो, तुझ्याच वयाची असेल. लांब केस, घरे घरे डोळे. आत्ताच आली होती ती. अच्छा, अहो ती लोपिता असेल, वरुणची मैत्रीण. नाही, ती तीच होती. तिने ना मला घाबरवलं, मग भाऊ आला आणि त्याने तिला हकलून दिली. भाऊने हकललं नसतं ना तर तिने माझा जीव घेतला असता. अहो तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. ती खरंच लोपिता होती, वरुणची मैत्रीण. तुम्हाला ना भास होत असेल. अत्या हो असं नाहीये. नाही, तू सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवू नकोस. जा, मी वेडी आहे का? जा, वेडी आहे मी. नाही नाही, मी वेडीच आहे. सगळे मला वेडी म्हणतात ना, वेडीच आहे मी. पण वेड्यांना काही कळत नाही का? वेड्यांना काही दिसत नाही का? अत्याप अहो मुळात तुम्ही वेडे आहात असं तुम्हाला कोणी सांगितलं? मग माझ्या बोलण्याकडे कोणी लक्ष का नाही देत? असं नाहीये, त्यांचा तुमच्या बोलण्यावर विश्वास नाहीये. माझ्यावर कोणाचाच विश्वास नाहीये. आज विश्वास नाहीये पण कधीच नसेल असं नाहीये ना. आणि एकाने विश्वास ठेवला ना की हळूहळू सगळे विश्वास ठेवतील. पण तोच विश्वास माझ्यावर कोणी ठेवत नाही. आधी कुणाचाच तुमच्यावर विश्वास नव्हता, पण आता एक व्यक्ती आहे जिचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. कोण? मी, तुमची अंजली. तू? हो. आणि आता आपल्यात आणखीन एक नातं निर्माण झालंय, मैत्रीचं. आणि तुम्हाला काही वाटलं, काही हवं असेल ना तर मला हाक मारायची. खरंच? खरंच. माझी शपथ घेऊन सांग. तुमची शपथ. लोपिता, काय होते बळा? काहीच कळत नाहीये. काय होते, बरं वाटत नाही? चक्कर येते का? गरगरल्यासारखं होतंय मला. गरगरल्यासारखं काय गं हे लोपिता? काल पण तुला चक्कर आली होती, आत्ताही चक्कर येते. असं सारखं सारखं चक्कर येणं बरोबर नाही. थांब, मी डॉक्टरांना बोलते. नको, मला बरं वाटतंय. अगं, डॉक्टरांना बोलवूया? प्लीज नको, थोडा वेळ झोपू द्या, बरं वाटेल मला. तेच जा तुम्ही. Thank you.
लोपिता बर वाटत आता अंजली किती वाजले 8 वाजले अरे बाप रे मी बराच वेळ झोपले नाही का अगं असू दे काही हरकत नाही आहे काही मोठे कामाचे डोंगर उपसायचे नव्हते आणि तुला गरगरत होतं ना म्हणून झोपली होतीस मग बिघडलं कुठे लोपिता अगं तुझी झोप झाली नाहीये वाटतं झोप ना थोडा वेळ गेले बाई पुन्हा लाईट त्या लाईटने ना उच्छाद मांडलाय अगदी आई तुम्ही कुठे जाऊ नका मी बघते अरे लाईट सत्ता कसे काय गेले ज्ञानबा कंदील घेऊन जा आलो आलो साहेब आलो ज्ञानबा इकडे पण एक कंदील आण बाबा आलो आलो आई अहो हल्ली सतत लाईट जातात ना म्हणून मी प्रत्येक खोलीत मेणबत्त्या ठेवल्यात इथेच कुठेतरी ठेवली असेल मी आणते लगेच आई तिथेच बसा हलू नका नाही ग बाई इथेच आहे मी ही बघा मिळाली मेणबत्ती काड्यापेटी आहे का पण हो हो मिळाली अरे किती वेळ आलो साहेब आलो लवकर कंदील घेऊन ये आलो आलो देख माझ्याकडे बरं झालं बाई मेणबत्ती ठेवलीस ते लोपिता घाबरली नाहीस ना ग लोपिता आई लोपिता कुठे असेल ना इथेच कुठेतरी अरे नाहीये ना कंदील आणायला म्हणून गेला होता पण अजून आला नाहीये तो अगं पेटवाला काडेपेटी मिळत नसेल कदाचित उमाकांत मी घरात सगळीकडे शोधून आले त्याला कुठेही दिसत नाहीये तो आणि वरतीये दिवे हे का सारखे सारखे जात आहेत ना देवालाच ठाऊक बाबा बिल भरतो ना आपण नाही म्हणजे
बिल भरतो ना आपण, तरी का लावलं इलेक्ट्रिक डिपार्टमेंटने? आत्या तुम्हाला सांग, तुम्हाला एकदा सांग, मी आमचं जाऊन ऑफिसच जळतो राख. त्यापेक्षा एखादा इलेक्ट्रिशियन बघ, कुणाचे ऑफिस जळून घरात प्रकाश पाडायची गरज नाहीये. हे बघ, तो इलेक्ट्रिशियन येईल ना तेव्हा येईल. ए आधी तुझा आणि ज्ञानबाला शोध बरं. ही लोपिता सुद्धा ना, छानी मेणबत्ती पण विझली. म्हणजे लोपिता दिसत नाहीये. मी म्हंटलय का असं? हे बघ, तू इलेक्ट्रिशियनला आण, मी लोपिताला बघतो. ज्ञानबा, ए ज्ञानबा, कुठे गेलाय कोणास ठोक बाबा. शी, अरे शोध ना ज्ञानबा. ए ज्ञानबा, ते उलटला या. ज्ञानबा, अरे मेन स्विच बघितलास का? ज्ञानबा, ओपन देत नाहीये, गेलाय कुठे या? ज्ञानबा, ए ज्ञानबा, सुरक्षा कवच असलेला दगड कुठे गेला? नारायणी, चंद्रदा, नारायणी, ए नारायणी, नारायणी, चंद्रदा, काय झालं? बघ बघ, इथला दगड काय झाला? तेच विचारतोय मी. दगड दिसत नाहीये आणि ज्ञानबाई कुठे नाहीये. कुठे गेला असेल हा? याचा अर्थ हा दगड घेऊन ज्ञानबा. आत्या गेट उघडे, आलो मी पाहून. लोपिता गेली कुठे गाई? ए लोपिता, आई बाहेर बघायचं का? चल बघूया. कुठे गेली ही मुलगी? लाईट नाही घरामध्ये. लोपिता, ए लोपिता, लोपिता, अंजली, ये बघ लोपिता. लोपिता, अग मी तुला वाड्यात शोधत होतो, तू इथे काय करतेस? काय ग लोपिता, अग तिकडे काय बघतेस? लोपिता, मी आपलं असंच. अग बाहेर काय करत होतीस? पण नाही, आतमध्ये अंधार होता, मला अंधाराची खूप भीती वाटते ना, म्हणून मी उजेडासाठी इकडे आलो होते. काय झालं? नाही नाही, झालं काही नाही. तुला नाही ना काही झालं? नाही.
बर वाटतंय ना तुला आता? हा बर चल, लाईटही आलेत आता, आतमध्ये जाऊन आराम कर, जा जा. अंजली घेऊन जा तिला. हो चल. लोपिता कशी आहेस? लोपिता तुला तुला काही झालं तर नाही ना? नाही, मगाशी तुझ्या रूम वर गेलो होतो तेव्हा तू नव्हतीस तिकडे म्हणून इथे आलो. डोंट वरी, आता मी ठीक आहे आणि आई होत्या माझ्या बरोबर. हो मग ठीक आहे. नाही तुला अंधाराची तशी सवय नाही ना, म्हणून विचारलं. आणि अचानक काही तुला तुला चक्कर वगैरे नाही आली ना? मी धडधाकट आहे, तू काळजी करू नकोस. वरुण, अरे बरं झालं तू आलास. लोपिता, मी आले हा 2 मिनिटात. आईने जरा मला एक काम सांगितलं होतं. येते मी. लोपिता, खरं तर मला तुझ्याशीच बोलायचं होतं, पण अंजली होती म्हणून नाही बोलू शकलो. आपण नंतर बोललं तर नाही चालणार का? लोपिता, मला फक्त तुझी 2 मिनिटं हवी आहेत, प्लीज. पण मी ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये वरून, प्लीज मला आराम करू दे. लोपिता, ज्ञानमा, ज्ञानमा.